So secondary succession begins in areas where the natural biotic communities have been destroyed, such as in abandoned farmlands, burdened or cut forests, lands that have been flooded, etc. Since some soil or sediment is present, succession is faster than in primary succession. Description of ecological succession usually focuses on the changes in the vegetation. However, these vegetational changes in turn affect the food and shelter for various types of animals. Thus, as the succession proceeds, the numbers and types of the animals and the decomposers also change. At any time during the primary or secondary succession, natural or human induced disturbances, that is fire or deforestation, can convert a particular serial stage of succession to an earlier previous preceding stage. Also, such disturbances create new conditions that encourage some species and discourage or eliminate other species. सेकंडरी सक्सेशन आहे ते अशा एरियामध्येच होतं जिथे नॅचरल बायोटिक कम्युनिटीज डिस्ट्रॉय झालेल्या आहेत आणि याचे एक्झाम्पल जसे आहेत फार्मलँड्स जे अबंडन झालेले आहेत, फॉरेस्ट जे कापलेले आहेत किंवा तिथे जाळून टाकलेले आहेत, किंवा अशा जागा जिथे फ्लड आलेली आहे. ओके, जी सॉईल आहे किंवा सेडिमेंट जिथे सॉईल किंवा सेडिमेंट जर प्रेझेंट असेल तर तिथे सक्सेशन फास्टर असतं प्रायमरी सक्सेशनपासून. इकॉलॉजिकल सक्सेशन ज्याचं डिस्क्रिप्शन आहे ते युजली व्हेजिटेशनमध्ये काय चेंज होतात यानुसार ते अवलंबून असतं किंवा तिथे ते फोकस करतात. जे व्हेजिटेशनल चेंजेस आहेत ते फूड आणि शेल्टरला वेगवेगळ्या ॲनिमल्सच्या एफेक्ट करतात आणि म्हणून जसं सक्सेशन प्रोसीड होतं नंबर आणि त्याची जी टाईप आहे ॲनिमल्सची आणि डिकम्पोजर्सची ती पण चेंज होते. कुठल्याही वेळेला प्रायमरी सक्सेशन असो किंवा सेकंडरी सक्सेशन असो किंवा नॅचरल किंवा ह्युमन इंड्यूस डिस्टर्बन्सेस जर असतील, म्हणजे जशी फायर असेल, डिफॉरेस्टेशन असेल, यामुळे एखादं सिरियल स्टेज जी आहे सक्सेशनची ती चेंज होऊ शकते आणि ती आधीच्या किंवा नंतरच्या प्रिसाइडिंग स्टेजला जाऊ शकते. ओके, असे जे डिस्टर्बन्सेस असतील त्याच्यामुळे नवीन कंडिशन्स क्रिएट होतात आणि त्यामुळे काही स्पीशीजला एनकरेज करू शकतात किंवा काही स्पीशीज हे डिस्करेज होतील किंवा त्या एलिमिनेट होतील काही स्पीशीज. ओके, नाव सक्सेशन ऑफ प्लांट्स बेस्ड ऑन द नेचर ऑफ द हॅबिटॅट, वेदर इट इज water or very wetland areas or it is on very dry areas, succession of plants is called hydrach, that is hydrosery, or zerach, that is xerosery respectively. म्हणजेच हॅबिटेटचं नेचर कसं आहे त्यानुसार आपलं जे सक्सेशन आहे प्लांट्सचं त्याचे दोन प्रकार आहेत. जर ते पाण्यामध्ये असेल किंवा वेटलँडमध्ये असेल तर त्याला आपण हायड्रॅच किंवा हायड्रोसिरी हे म्हणतो, आणि जर ते ड्राय एरियाजमधलं सक्सेशन असेल तर त्याला आपण झेरॅच किंवा झिरोसिरी म्हणतो. ओके, हायड्रॅच सक्सेशन टेक्स प्लेस इन वेटर एरियाज अँड द सक्सेशनल सिरीज प्रोग्रेस फ्रॉम द हायड्रॅच टू द मेसिक कंडिशन्स. ॲज अगेन्स्ट दिस द झिरॅच सक्सेशन टेक्स प्लेस इन ड्राय एरियाज अँड द सिरीज progress from xeric to mesic conditions. Hence, both the hydrach and xeric conditions successions lead to medium water condition, that is mesic, that is neither too dry, that is xeric, not too wet, that is hydric. जे हायड्रॅच सक्सेशन आहे ओके ते जे ओले एरिया आहेत म्हणजे पाणथळ एरियाचे असतात तिथे होणार आहे, आणि हे जे सक्सेशनल सिरीज आहे ते हायड्रिकपासून मेसिक कंडिशनकडे जाणार आहेत, आणि त्याच्या अगेन्स्ट झेरॅक सक्सेशन हे ड्राय एरियामध्ये होणार आहे, आणि ती जी सिरीज आहे ती झेरिकपासून परत मेसिककडे जाणार आहे. मेसिक म्हणजे काय, बोथ. ओके, इथे जे झेराच आणि हायड्रॅच कंडिशन्स आहे सक्सेशन्स आहेत त्याच्यामुळे मीडियम वॉटर कंडिशन्स म्हणजेच मेसिक कंडिशन्स येतील, जिथे खूप ड्राय पण नसेल किंवा झेरिक पण नसेल आणि वेट पण नसेल म्हणजे हायड्रिच पण नसेल. ओके, नाव
The species that invade a bare area are called as pioneer species. In primary succession on rocks, there are usually crustose lichens which are able to secrete acids to dissolve the rock, helping in weathering of rocks and soil formation. This paved the way for the bryophytes, then mosses that are able to take hold of the small amount of soil. आता जी स्पीशीज एखाद्या बेरन लँडमध्ये ओसाड जागेमध्ये इन्व्हेड करते तिला आपण पायोनियर स्पीशीज म्हणतो. म्हणजे ती सगळ्यात आधी तिथे जाणारी स्पीशीज असते. जेव्हा प्रायमरी सक्सेशन रॉक्सवर होतं त्यावेळेला सुरुवातीला जे क्रस्टोस लायकेन्स आहेत, ओके, आपण गेल्या वर्षी लायकेन्स शिकलो होतो. सो क्रस्टोस लायकेन्स जे आहेत ते सिक्रीट करतात ॲसिड्स आणि त्यामुळे हे रॉक्स आहेत त्यांचं वेदरिंग होतं किंवा डिझॉल्व होतं आणि त्यामुळे रॉक्सचं वेदरिंगला मदत होते आणि सॉईल फॉर्मेशन होते. आता एकदा का सॉईल फॉर्म झाली की जे ब्रायोफाइट्स आहेत, मॉसेस आहेत, तिथे ते छोट्या अमाऊंट ऑफ सॉईलवर ग्रो व्हायला लागतात. They are with time succeeded by the herbaceous plants and after several more stages, ultimately a stable climax forest community is formed. The climax community remains stable as long as the environment remains unchanged. Now, आता आपल्याला माहिती आहे ब्रायोफाइट्स आणि मॉसेस तयार झालेले आहेत. त्यानंतर जसा वेळ जातो तसं परत नंतर हर्बेशियस प्लांट्स तयार होतात आणि खूप साऱ्या त्यांच्या खूप साऱ्या स्टेजेस नंतर, ओके, अजून स्टेज झाल्यावर मग अल्टिमेटली एक क्लायमॅक्स फॉरेस्ट कम्युनिटी स्टेबल असलेली तयार होते. आणि ही जी क्लायमॅक्स कम्युनिटी आहे जोपर्यंत एन्व्हायरमेंट चेंज होत नाही तोपर्यंत ती स्टेबल राहते. ओके, इन प्रायमरी सक्सेशन ऑफ द ॲक्वॅटिक हॅबिटॅट steps 1 to 7 in figure 14.13 we will see the figure. The pioneers are the small phytoplanktons. Okay, then they are replaced with time by rooted submerged plants, that is example like the hydrilla, then by the rooted floating angiosperm, then example of that is lotus, then followed by free floating plants, that is the pistia like organisms plants, then the reed swamp, that is typha, then marsh meadow, that is cypress, the scrub, that is alnus, and finally the trees, that is the example of quercus. The climax would be a forest. With passage of time the water body is converted into land. आता जेव्हा प्रायमरी सक्सेशन होतं ॲक्वॅटिक हॅबिटॅटमध्ये, म्हणजेच जेव्हा स्टेप 1 पासून तर 7 आपण फिगर बघू 14.13 त्यामध्ये बघू. प्रायोनियर्स जे आहेत सुरुवातीचे अगदी आलेले ते असतात स्मॉल फायटोप्लॅन्क्टॉन. त्यानंतर त्यांचं रिप्लेसमेंट होतं रूटेड सबमर्ज्ड पाण्यामध्ये असलेले प्लांट्स जसं हायड्रिला. त्यानंतर रूटेड फ्लोटिंग प्लांट्स एन्जिओस्पर्म्स येतात जसं लोटस. त्यानंतर बाकी फ्री फ्लोटिंग प्लांट्स वर फ्लोट होणारे जसे पिस्तिया. ओके, देन त्यानंतर रीड स्वॅम्प जसे टायफा. ओके, आपल्याला माहिती आहे आपण शिकलेलो आहे टायफा पण शिकलो आहेत, नंतर हायड्रिला शिकलो आहेत, पिस्तिया शिकलो आहेत प्रॅक्टिकल्समध्ये. मग मार्श रीड स्वॅम्प सारखे दुसरे प्लांट्स जे आहेत मार्श मिडो जसं एक्झाम्पल आहे सिप्रस, मग स्क्रब आहे एक्झाम्पल आननस, आणि मग त्यानंतर बाकी येतात जे ट्रीज एक्झाम्पल क्वर्कस. आता हे जे क्लायमॅक्स आहे त्याचं एक फॉरेस्ट तयार होऊ शकतं आणि जसं जसं वेळ जातो, वेळ म्हणजे टाईम जातो, त्यावेळेला ही जी वॉटर बॉडी आहे त्याचं कन्व्हर्शन लँडमध्ये होतं. आता in secondary succession the species that invade depend on the condition of the soil, availability of the water, the environment, as also the seeds or other propagules present. Since the soil is already there, the rate of succession is much faster and hence climax is also reached more quickly. Now we will see the figure 14.14 which shows the sequence of stages of 1 to 8 in a forest ecosystem after fire. Secondary succession मध्ये the species जी इन्व्हेड झाली होती तिचं
तिचं जे डिपेंडन्स आहे ते वेगवेगळ्या फॅक्टर्सवर असेल. पहिल्यांदा असेल सॉईलची कंडिशन, मग अवेलेबिलिटी ऑफ वॉटर आणि एन्व्हायरमेंट, आणि त्याचबरोबर सीड्स किंवा जे प्रोपोग्युल्स तिथे प्रेझेंट असतील ते. आता सॉईल ऑलरेडी प्रेझेंट असल्यामुळे जे सक्सेशनचा रेट आहे तो खूप फास्टर असेल आणि म्हणून क्लायमॅक्स खूप लवकर मोर क्विकली रीच केली जाईल. आता आपण फिगर पण बघूया ज्याच्यामध्ये स्टेजेस दाखवले 1 ते 8. आता जेव्हा फॉरेस्ट इकोसिस्टम जो आहे तिथे फायर लागल्यावर काय होतं. ओके, सो फर्स्ट वी विल सी दिस इज द xerac succession of the plants. Okay, so see on the barren rocks, first the barren rocks are formed. Okay, after that barren rocks the lichens will grow. Okay, and these lichens will secrete the acids and they will dissolve the I mean they will weather the rock, that is they will form the soil. Okay, then after that small annual plants like lichens will be growing. Then the perennial herbs and the grasses will start to grow. After that the grasses, then the shrubs, then shade intolerant trees will be formed, and after that the climax, this is the intermediate community, and then afterwards the shade tolerant trees, that is the climax community, will be formed. This is a xerac succession of plants. Okay, now we will see the hydride succession of plants, in which there are 1 to 7 stages. So see, first the phytoplankton stage, then after that the submerged plant stage. So submerged plants will be formed like the hydrilla, then the submerged and free floating plant stage. Okay, so the submerged plants also, along with that the floating plants, angiosperms, will be formed like the lotus. Then the red swamp stage. Okay, then the marsh meadow stage, then the scrub stage. Okay, and the lastly the climax forest will be formed. Okay, now so it is important to understand that succession, particularly the primary succession, it is a very slow process. Maybe it will require thousands of years for the climax to be reached. Another important fact to understand is that all the succession, whether taking place in water or on land, they proceed to a similar climax community, that is the mesic community. आता आपण हे ओळखायला पाहिजे की सक्सेशन जर होतं जेव्हा पर्टिक्युलरली जे प्रायमरी सक्सेशन आहे ते खूप स्लो प्रोसेस आहे. जवळजवळ त्याला थाउजंड्स ऑफ वर्ष लागतील आणि त्यानंतर बाकी क्लायमॅक्स रीच करू शकतो. दुसरं जे इम्पॉर्टंट फॅक्ट आहे आपल्याला अंडरस्टँड करायला ते आहे की सगळे सक्सेशन जर ते वॉटरमध्ये असावेत किंवा ते पाण्यात वॉटरमध्ये किंवा लँडवर असतील तरी पण त्यांच्यामध्ये एक त्यांच्यापासून एक सिमिलर क्लायमॅक्स कम्युनिटी जी प्रोड्यूस केली जाते, म्हणजेच ती कुठली आहे, मेसिक, म्हणजे ड्राय पण नाही वेट पण नाही. ओके, सो वी विल स्टॉप हिअर ओनली.